सायकल शिकायला म्हणून ती सीटवर बसली. मला म्हणली, बाबा सोडू नको हा कॅरियर, घट्ट धरून ठेव. सायकल शिकायला म्हणून ती सीटवर बसली. मला म्हणली, बाबा सोडू नकोस हा कॅरियर, घट्ट धरून ठेव. हो रे बाळा, मी म्हटलं, मी आहे. गडबडत धडपडत तिने पहिलं पायडल मारलं. माझ्या हातांवरती एकदम ताण आला. तिचा जाणारा तोल सगळा माझ्या स्नायूंनी झेलून धरला. पडतीये मी, ती किंचाळली, सोडू नको हा. नाही रे बाळा, मी म्हटलं, मी आहे. 5 फूट 10 फूट 15 फूट सायकल अस्ताव्यस्त चालत राहिली. मी कॅरियर धरून मागे मागे चालत होतो. हळूहळू थोडा थोडा पळू लागलो. मी कॅरियर धरून मागे मागे चालत होतो. हळूहळू थोडा थोडा पळू लागलो. धरलंयस का तू, ती पुढून ओरडली. हो रे बाळा, मी म्हटलं, घाबरू नको, मी आहे. आणि एका क्षणात काय झालं कोणास ठाऊक, धडपडणाऱ्या तोल सांभाळणाऱ्या तिच्या अस्तित्वाला एकदम सापडली एक लय. विस्फारलेल्या गोंधळलेल्या नजरेत हळूच उमललं आत्मविश्वासाचं नाजूक फूल. धपापणारे श्वास संथ झाले पुन्हा हळूहळू. आणि पावलं स्थिर झाली पायडलवर ओळख पटल्यासारखी. आता तिला दिसत होतं समोर अनंत क्षितिज. कानात शिरत होती वाऱ्याची निमंत्रणं. आणि झपाटून टाकत होती वेगाची झिंग. सोड सोड कॅरियर सोड, ती किंचाळत पुढून म्हणाली. सोड, हिसका बसतोय. दमलेल्या हातातून कॅरियर अलगद निसटून गेलं. दूर गेलेल्या सायकलला आता धापा टाकत उभा राहिलेला मी लांबून एखाद्या बारीक ठिपक्यासारखा दिसत राहिलो. जो मिलके रात जागते थे नैना, शहर में पल के मीचते हैं यूं जुदा हुए कदम जिन्हों